पक्ष देईल ती जबाबदारी पार पाडेन असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. विधानसभा किंवा लोकसभा पक्ष सांगेल तिथे काम करणार असं नार्वेकरांनी म्हटलेलं आहे. तर विनायक राऊत आणि अरविंद सावंत निवडून येणारच असं खैरेंनी म्हटलंय. मला जी जबाबदारी माझा पक्ष देईल ती जबाबदारी मी पार पाडीन. विधानसभेवर काम करायला सांगितलं तर विधानसभेत काम करील, लोकसभेत काम करायला सांगितलं तर लोकसभेत काम करील, आणि पक्ष संघटनेत काम करायला सांगितलं तर संघटनेत काम करील. कोकणामध्ये सुद्धा उद्धव साहेबांची खूप मोठी सहानुभूती दाट आहे. आणि आता तर आम्ही सगळे एकत्र झालो आणि महाविकास आघाडीच्या माध्यमाद्वारे, आणि मी सांगतो की नारायण राणे आता म्हणजे असं काहीतरी बोलून त्यांनी स्वतःची प्रतिमा खराब करून टाकलेली आहे. मातृश्रीनी मोठं केलं, मातृश्रीच्या अगेन्स्टमध्ये बोलायला लागले, हे काहीतरी बोलायला लागले, एकेरीपदे बोलायला आहे, हे कोकणातल्या जनतेला कधी मान्य नाही. म्हणून आमचे विनायक रावजी त्या ठिकाणी निवडून येतील 100%, आणि इथे अरविंद सावंतसुद्धा निवडून येतील, कारण हे दोघंही आणि पक्षाचंसुद्धा काम करतात, त्यामुळे हे दोघेही निवडून येतील. सर्व शिवसैनिक